चला सारख्या माळक्यानू ए कसं कसं आमची मंडळी इलेली आहे ही बघा. 3च कौंडाळ बाकीची कौंडाळ काही पळाली होय ना. आता सगळे बिझी झाले. नॉट इंटरेस्टेड एवढी फक्त झाडात साक्षी काय ऑफिस का असतं बाबा ऑफिस का असतं बाबा. पंकज भाऊ जिलेले ते बघा मेन डान्सर हेच त्याच्यात सगळे आधी नसणार नाही काय काम येईल मग मग ही बा वाट ऐसून तुम्ही करा ही बा ऐसून नको
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण तर मंडळी सकाळची आरत वगैरे झाली, सार्वजनिक मेळ पण झालो. आता देऊळवाडचं चालू आहे, त्याच्यानंतर बावकरवाडीचो असे सगळे मिळतले ह्याच एपिसोडमध्ये बघू मिळतले बरेचसे. आणि आमचो 3 वाजता तर विनू इल्लो आणि दापोळ्यात पण गेलो लगेच. तर तब्येत जरा बरोबर नाही, त्यामुळे लगेच येऊन पाया पडून गेलो. तर चला दुपारी भेटूया. कोण 3 वाजता चालू होणार का? होय आत्ता. येऊ मे हे 3 वाजले. आमची साडी दिसता तरी मी म्हणतो बायकोची साडी आहे. माझ्या लगेच लक्षात येईल हे करीत कशा गेलं. चला झाला ए वाजले बघ किती. फोटो काढूये मग काढूया फोटो. आता कधी काय काय कशी कसं कसं अरे बापरे माझ्या कशी कसं कसं अरे बापरे माझ्या इकडे पाय स्टँड हे का घे वर. आधी धाम ढेंगा जातात काय बघते, नाही तर गाडी मी तसलीच साडी नसली. चेक कर हे माझं पण. चला सारख्या माळक्यानू ए कसं कसं. तर मंडळी अशा प्रकारे आता आमचं मेळा दुपारचं 3:30 वाजता. आणि सगळी मंडळी आता येतात, फेसग्यावर रंगतात. बघला सगळी साडी वगैरे नेसान येऊची महिला मंडळ पण. आणि आत्ता जाऊचा दिंडीनाचा. तर चला जाऊया, सगळी मंडळी आता देवळात भेटतील. तू काय नाचा गेलं ते बघू. छानच नाचलीस तू. कुठे गमलीच नाही पण.
कुठे गमलीच नाही. सकाळपासून आलेली नाचायला. कुठे सकाळी कुठे नाचत होती आमच्या मेळाला. तुमचाच मेळा आहे सकाळपासून कुठे होता. पण किती सवय करते काय पकवतस की गप्पा बस काहीतरी सांगू नको. काय पण पकवता. आमची डान्सर कुठे आली नाही. आमचे डान्सर मोठी डान्सर येऊची आहे ती आरामात डुलत ये. आमची मंडळी इलेली आहे ही बघा. 3च कौंडाळ बाकीची कौंडाळ काही पळाली होय ना. आता सगळी बिझी झाली आहे. नॉट इंटरेस्टेड एवढी फक्त झाडात एक ऑफिस सगळ्या मुटल्या सगळ्या कामी असतात. आता तरी नको बोला असा. बोलायचं लागतं तरच सगळ्या. साक्षी काय ऑफिस का असतं बाबा. ऑफिस का असतं बाबा. पंकज भाऊ जिलेले ते बघा मेन डान्सर हेच त्याच्यात सगळे. आधी नाचणार नाही काय काम येईल मग ही बघ वाट ऐसून तुम्ही घरा ही बघ ऐसून असो घरात जा. टाळाची पिशवी घराकडे तिसरा नेलेलो बघा. बरोबर कायचा वाढव बरोबर काय त्याला. तर मंडळी अशा प्रकारे आता आमचा मेळ चालू होईल. सगळी महिला मंडळी येतात.
नाचत तरी जेव बाकी तुका काय जमत महिला मंडळ बघा आमच्याकडे चौघ्या खास कातवनात नाही गेला चल नाचा
Kabul. Gua Puspa bola ye nato. Che. Gua ye. Mun नाही देतो. पण आता काय दाबो. ही खाजा बघता हिला का नाचा की दोन दिवस प्रॅक्टिस केलंस त्याचा काय मग सांगा चाळू चाळू का चाळू चाळू मला गोवाक बडबडतं की
धातूर मातूर गेले भूक लावले
कसा वाटला? बरा वाटला. खयचो डान्स तुझो ह्यो? तुझो आमका माहिती. कोणाचो? बाला डान्स. आणि तुझो हिचो बक्षीस तरी द्यायचा होता, बसला असती. सांगायचं तरी एवढा बक्षीस दिलाच नाही दिला. काय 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 पेपेरा घेऊन देणार हेंका. पुष्पा मला बक्षीस तरी द्यायचा. इथे 100 रुपये तरी होते पाठी मोबाईल मध्ये, ते काढून देत असतंच तरी चालला असता. माझे 100 रुपये दिले. कोणा कळणार होते? काय परबीनी तू नाचा गेलंच नाही ती. सगळे वडापाव देऊचो आता नाचलंच त्याबद्दल. आमचं काय हॉटेल नाही काही. तू भारी सगळे मरण काढलं यांचा, सगळ्यांचा नाचणाऱ्यांचा. सगळ्यात रेखा की बघलं काय नाचली ती. मंग्यानं प्रॅक्टिस घेतलेली त्याची. कॅमेरामॅन ओमो होतो त्यामुळे सांभाळून घ्यावा सगळ्यांनी, पहिलाच सांगतं. हां तर मंडळी अशा प्रकारे आमची दिंडी झालेली आहे. नाचण वगैरे झालेलं मस्त. मग बघितलं असताना माझ्या मस्ती काय केलेली होती. नाचणारे महिला मंडळ जोरदार होता आणि सगळी दमली आहेत. आता खाजा बिजा घ्यायच्या ह्याच्यातच पुणग्या सावग्या येईल त्यामुळे. आणि पवारीन पण असता कारण पिशी भरूची आहे. तर मेन म्हणजे यावर्षी आमचं दुकान वडापावचं वगैरे हॉटेल वगैरे नाही आहे. पवारणीचा मंचुरियनचं असतं ती पण नाही कंटाळली, कारण पाऊस लागत होतो. कारण काल ताकद आम्ही भात कापीत होता, त्यामुळे यंदा काय रिस्क घेतलेली नाही पावसामुळे. त्यामुळे बघूया आता पुढच्या वर्षी. तो चौसर आता जिलेबी खाऊन घेऊया. ही बघा सपल्यारी आहे म्हणजे ते.
भारी नाचलं भारी जाते अरे डान्सच माहित नाही काय करणार सगळ्यांना तसं झाला हा सगळ्यांचं तसं आमचं तसं चल तर मंडळी अशा प्रकारे आमची दिंडी झालेली आहे आणि आता बाकीची आहेत आणि त्याच्यानंतर रात्री मग संध्याकाळी आरत झाली की पुन्हा परत सार्वजनिक मेळ आणि त्याच्यानंतर मग बाहेरच्या गावचे मेळ वगैरे असतात दिंडी वगैरे असतात तर चला आता हा व्हिडिओ आहेत थांबूया पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत तोपर्यंत बाय बाय हे बघा शेशी पेटी घेऊन चाललो आणि अजो गाडी घेऊन येतो तर कशी वाटली कमेंट करून सांगा आमचे कसे वाटले डान्सर आमचे भारी भारीचे होते तर प्रॅक्टिस बिक्टिस कायच नव्हती तर अशा प्रकारे पहिली आमची दिंडी सगळी मंडळी गावात होती तेव्हा पोरगे वगैरे गावात होते आता बऱ्याचशा मुलींची लग्न वगैरे झाली आहेत त्यामुळे आता हळूहळू कमी झाला नाहीतर पहिली आमची दिंडी जुने व्हिडिओ जर बघितला असाल तर बघा त्याच्यात दिंडीचं नाच वगैरे 1-2 व्हिडिओ केलेले आहेत तर त्याच्यात बघू शकताच तुम्ही पहिली भारी होती सगळ्यात दिंडी वगैरे मस्त बाहेर भरपूर दिंडी केला आणि आत्ता हळूहळू कमी झाला कारण मुला वगैरे मुंबईत असल्या कारणाने हळूहळू कमी झाला आम्ही थोडकेच जण तर प्रॅक्टिस बिक्टिस नसन करून पण नवीन महिला वगैरे होते तर भारी खूप नाचत होती बघितलं अशा ओम्याची हाऊस कशी नाचली ती सांगा ओम्याची हाऊसची तर सगळ्यात डान्स भारी होतो कमेंट मारा पवरीन आणि ओम्याची हाऊस हिका कमेंट करा सगळ्यांनी हिना मग भारी नाचली आहे सगळ्यात नवीन नवीन स्टेप आणलेले आहेत कैसून आठवलेले आहेत फुगडीतली नाचत होती ती एक स्टेप होय ना नाचली ना माझी तूच बडबडत होतो बडबडत होते बघून हसवते विचारी फक्त तुझी नाही मला केस सोलाशिवाय येणारच नाही कापरा डान्स कैसं आणलेलं आहे होय कापरा डान्स ही का कमेंट ओम्या बघित राव तू वाचूचा काम करा पान खाऊन नाचत होती ती पान खाल्लेच नाव ते उगाच काय पण सांगा ना कापरे डान्स ह्यो एका गाणं मनात सुधर नव्हता त्याच्यामुळे तुझ्या नाचामुळे विचारलो विचार सांगा टाकता आता बरोबर ना तर मंडळी व्हिडिओ सपवलेला मगाशी सपवित होते वाटेत तर अंत्याक चेडू झाला हां म्हणजे अस्मिताक चेडू झाला गौऱ्याच्या मम्मी गौऱ्याक बहीण झाली आहे बऱ्याच जणांका कळलेलं कमेंट वगैरे होते तरी पण मी आपलं सांगितलं नाही तर तुम्ही परत विचारू शकता काय झालं तर गौऱ्याक बहीण झाली आहे गौरव का चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत तोपर्यंत बाय बाय